श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गेले 15 वर्ष सत्ताधारी पक्षाचे मग पालकमंत्री असून दे की मंत्री असून दे सातत्याने फसवतात किंवा सातत्याने त्यांना आश्वासनं देऊन त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात विकासाकडे। आज या ठिकाणी मग राष्ट्रवादी असून दे, काँग्रेस असून दे, शिवसेना असून दे, भाजप असून दे, या सर्व पक्षांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना फसवण्याचं काम केलेलं आहे गेली 15 वर्ष। आता गणपती येतोय, पण गणपती येण्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी आम्ही प्रेस घेऊन असलेल्या पालकमंत्र्यांना, राज्याच्या बांधकाम मंत्र्यांना जिल्ह्यातील रस्ते खड्डेमुक्त करा, जिल्ह्यातील रस्त्यांना खड्डे सातत्याने गणपतीतून येणारा चाकरमानी खड्ड्यातून येतो आहे, त्यांना आज खड्डेमुक्त करून दे। जिल्ह्यात राज्याचा बांधकाम मंत्री आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि या जिल्ह्याचा निवासी आहे, त्यामुळे जिल्ह्यातल्या लोकांना रस्ते चकाचक मिळून दे अशा प्रकारची आम्ही विनंती वजा त्यांना आम्ही विनंती केली होती। आज या ठिकाणी बघितल्यानंतर गणपती जवळ आले, आज सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि रस्त्यामधून आज सर्व ठिकाणी खड्डे झालेले आहेत। मग राज्यमार्ग असून दे, तुमचा जिल्हा मार्ग असून दे, प्रमुख जिल्हा मार्ग असून दे, सर्व रस्ते खड्डेमय झाले आहेत। गेल्या वर्षी केलेले, गेल्या पावसापूर्वी केलेले रस्ते या वर्षी खड्डे पडत आहेत। हा जिल्हा पालकमंत्र्याचा खऱ्या अर्थाने ठेकेदाराचा दबाव आहे की जे पालकमंत्र्यांच्या असलेले प्रशासन यांचा ठेकेदारांना साथ आहे हे दिसत नाही आणि अनेक वेळा आम्ही बोलून चालवलं आहे। पालकमंत्र्यांनी राष्ट्रीय महामार्ग एकेरी चालू करणार याच्याकडे जास्त लक्ष दिलं असला तरी बऱ्याच ठिकाणी आज या रस्त्यावरतून जाणाऱ्या, गावागावात जाणाऱ्या गाड्या आज खड्ड्यातून जात आहेत आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचे आजार होण्याची शक्यता आहे। असं असताना जिल्ह्याचे रस्तेसाठी भारतीय जनता पक्षाच्याच अध्यक्षांनी, जिल्ह्याच्या अध्यक्षांनी 20 कोटी खड्ड्या भरण्यासाठी मागितले होते। म्हणजेच त्यांनीच मान्य केलं आहे की जिल्ह्यात खड्डे आहेत, ते खड्डे भरण्यासाठी 20 कोटी द्या, पण अद्याप कोणत्या प्रकारचे रस्ते झालेले नाही। तशाच प्रकारचा गेले 15 वर्ष विमानतळाचा खेळ चालवला सर्व सत्ताधाऱ्यांनी। एका सत्ताधाऱ्यांनी गेल्यावेळी पालकमंत्री शिवसेनेचे असताना त्यांनी विमानातून अगदी गणपती अनधिकृतरित्या विमान उतरून गणपती आणले आणि विमानतळ चालू झाल्याचंही ढोल पिटला। त्याच्या अगोदर असलेले सध्याचे केंद्रीय मंत्री, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री, उद्योगमंत्र्यांनी 3 वेळा नारळ फोडले आणि ते विमान आणणार। आताही विमानाबाबत आम्ही केंद्रीय मंत्र्यांना भेटलो, विमान लोकांना प्रयत्न केला, पण ते विमानाची तिकडची असलेली दुरावस्था, तशाच प्रकारचे त्या विमानाला लाईट अद्याप पोचलेली नाही, विमानतळाला पोचलेले रस्ते अद्याप केलेले नाहीत आणि तशा परिस्थितीमध्ये पण सातत्याने विमान रद्द होऊन मग चाकरमानी येणाऱ्या चाकरमान्यांचा बिरमूड करतात। काल विमान रद्द झाल्यानंतर चाकरमानी हट्ट धरल्यामुळे विमान कंपनीला त्यांना 5 स्टारमध्ये ठेवावं लागलं। पण असं सातत्याने रद्द होत असताना चतुर्थीपूर्वी पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनी प्रेस घेऊन गणपती काळात चाकरमान्यांना मुंबईतून येण्याकरता विमान कायमस्वरूपी चालू राहील अशा प्रकारचं आश्वासन दिलं, तेही आश्वासन पूर्ण केलं नाही ह्या पालकमंत्र्यांनी। तत्पूर्वी गणपतीपूर्वी रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती आच्छादन करून कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी प्रवाशांना किंवा चाकरमान्यांना न भिजता रेल्वेतून आणता येईल, तेही आश्वासन पूर्ण केलं नाही। पण रेल्वेच्या असलेल्या रस्त्यांची सर्व 4 स्टेशनं काढली, त्या स्टेशनच्या रस्त्याची सुशोभीकरण करण्याकरता 1-1, 5-5, 6-6 कोटीची कामं काढली। ती कामं अगदी काढताना अवैधरित्या टेंडर, अवैधरित्या सर्व करून याची आम्ही माहिती मागितलेली आहे आणि त्या ठिकाणी करत असताना ती असलेलं काम एका पुण्याच्या कंपनीला दिलं, म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांची ती काम अद्याप पूर्ण केलेलं नाही। म्हणजे जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांना आच्छादन करणारा जो रेल्वे स्टेशनवरची आच्छादन करण्याची गरज होती ते न करता हे नव्याने काढून जिथे अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरना पैसे खाता येईल ती कामं पहिल्यांदा होत आहेत, प्रथम होत आहेत। जिल्ह्यातल्या असलेलं मेडिकल कॉलेजला अपुरा स्टाफ, मेडिकल कॉलेजची अपुरी जागा याकडे दुर्लक्ष नाही।
असलेल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कमी आहे, डॉक्टरांचे 6-6 महिने पगार मिळत नाहीत, याकडे पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष. आणि याचबरोबर पालकमंत्री ज्या घोषणा करतात त्या घोषणा पाळत नाहीत, पालकमंत्री जे बोलतात त्याप्रमाणे वागत नाहीत. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आपल्या एका सभागृहातला बोललेला व्हिडिओ दाखवून टाकतायत परेशवाल भाजपवाले की रस्त्याच्या कोण आड येईल त्याला मी बघून घेईन. आम्ही रस्त्याच्या आड न येता जिल्ह्यातले रस्ते खड्डेमुक्त करा. जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचा रहिवासी, आज राज्याचा बांधकाम मंत्री आहे, त्या बांधकाम मंत्र्यांनी जिल्ह्याचे रस्ते चकाचक करावेत अशा प्रकारची आम्ही मागणी 2 महिन्यापूर्वी केली, तरी पण अद्याप काही पालकमंत्र्यांमध्ये सुधारणा झाली नाही. जिल्ह्यातल्या जनतेला, जिल्ह्यातल्या चाकरमान्याला गणपती गेले 15 वर्ष खड्ड्यातूनच आणावे लागत आहेत. त्याची आम्हाला खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जनतेने ह्या सर्व सरकारवरती आता लक्ष देण्याची गरज आहे. सरकार तुमचा विकास करू शकत नाही, सरकार तुम्हाला कोणत्या प्रकारे काय करू शकत नाही, अशा प्रकारच्या सरकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.